राफाल घेऊन बोलवतोय सांगले ना का मग अंदाज नव्हता हांवें ना राफाल दोगांनी आर्मी जॉईन फोन बोलयले आमी दोघे सिलेक्ट जाल्यात आनी फाल्यां आमचे जॉईनिंग फाल्यांतान आमी दोघे आमची देशाची राखण करून घेतात आयज खूब खुशाल कारण बरी चितलेली चिंतना सगली सारकी पावली मग पूण राफायलाक कित्याक वेळ जालो तेच म्हाका समजना वेळ करपाचो मनीस न्ही तो राफायल कित्याक वेळ जालो तुका ट्रॅफिका उलो वाटेर राफायल मनशाक वेळाचो फायदो काडूंक जाय वेळ मनशाचो फायदो काडीना जाण रे हांव आनी काय सांजे 8 ट्रेन म्हणून जाणा तूं 6:30 तुमगे घराको टच म्हळ्यार टच म्हाका एक सांग तू आर्मी जॉईन जा पळय तू सांगल्यार पाय खुशाल आहा वसूय ना पाय बेजार समोरच्या आर्मीक जॉईन जाता ताका नाका आर्मीक जॉईन जालो जोइता मरे आमी पूण तुका एक सांग तुजी गर्दन खुशाल आसा तूं आर्मीक जॉईन जाता म्हणून जेम्स माय बायगेलो मोग बायलेगे मोगा सर करपा जायना सारकें जरी तर सगल्यो बायलो घोवा मोगान नाचलेले आनी सगळे घोव बायले मोगान नाचलेले आय डायवर्स म्हणून उतर आसपा नासले हेवूय तुजें सारकें अरे मनशान स्वता पासत झुजो जाय आनी स्वता पासत मरो जाय तेच करून बेता न्ही दोगांय आमी पूण आजकाल 40 पासत झुजपा मनीस चड जाले स्वता पासत झुजपा मनीस उणी जाले तूं जाणा चडशे सत खंय उलयताय सऱ्या बाराचेर बोलो ग्लासाचे हात धरून जायच्या सपून दिताय आनी सत्य उलयताय पूण कोर्टान बायबलाचे हात धरून जायच्या फुटमाताय बायबला बी नाही सऱ्या ग्लासा भिताय राफायल हे सगली गजाल्यो आमी हांगाच उलोवंक रावले जाल्यार आमकां वेळ जातो ही सगली गजाल्यो आख्खी रातभर आमी ट्रेन वाचली तू तुगल्याचोय हांवें मुगे सगळे पॅकिंग करून दवरला युनिफॉर्मा फेर मारला कागदां पुसपायला पोतयां घायला आनी बॅगां घायला राफायल फाल्यां आमचें जॉयनिंग वय. मुठोच वेताना दोगांनी युनिफॉर्म घालून वचूंक जाय युनिफॉर्म घालून वचपाची आनी बॅगां घालून वचोय घालून वचूंक जाय आनी काय तुका आयडी कार्ड बॅगा सायड पॉकेटां घायला 6:30 शार्प टाच म्हणल्यार टाच ओके. पॅकिंग कर रेडी राव थोडे उलयले जाता पूण तूं टायमार उगडा जालें डन जाय चिकील बाळो पूण गव्हर्मेंटाक सिरीज सुद्दां गेला सिरीज मेळटा पूण 5 लाख 7 लाख 8 लाख 10 लाख मागताय म्हण बेजार सवन आर्मी जॉईन जावपाय हय एक्चुअली आमी गोंयकारान वचपा जाय गोंयकार भोव थोडे वयताय दुसरी जायच्या वयताय पूण आमी हाट पडाय म्हाका फर्स्ट ताणें चलया कित्याक आमगे देशा राखण आमी करूंक जाय अरे तुझे तुला शूटिंग काढ दैवीन तर माग सांगा नाही काय शूटिंग काय तू गेला शूटिंग काढ गेला माग सांगा दैवीन कितें जालें नाका जालें सांगा जयगुरू जिता चढवतो हो काय गेला ते तू खबर ना आनी कितें सांग रे अरे तो आमगे जॅक्सन ना तिचे बाटा तिचे बडा होय. नाही ना चोर जाणार येतो रे. येतो ना राजा नेहमी दिवसा साडी पावणे मला बायसोन मध्ये अरे रात न रे आता दिसुजवाडा सकाळी हा? किती सांगत रे कोंगरे पडे कितके ठेवले रे सगळे वैली बरे सगळे मिळाले फ्रीज होईल अरे. वॉशिंग मशीन अरे. होईल टीव्ही होईल अरे. गीझर होईल व्हॉट्सअप होईल फेसबुक गॅलरी इनबॉक्स चॅटिंग मेसेजेस मेसेज सगळे सगळे वहिले वहिले. कार्ड मेसेज बोलावले फ्रीजी असतो मोबाईल रे आता मोबाईल म्हणून सांग रे गॅलरी वेगळे व्हॉट्सअप वेगळे फेसबुक वेगळं पोलीस त्याच्याकडे सांगतात माहिती दीपाला चोर सांगतात ते सगळे आणि पाव किलो चाय पिठा हलवलं तर असं कसं पटदड रे नॉन येईल काम येईल या कुगडाला त्यांनी माड्याबू नोडे आणि कामी होईलो शिवताय सर्विस गॉन अरे तू वरपासून ते होई गेली रे राजबाई पिकनिक गेलो खाप करा याचं काय हिंग जायचा चुकत आहे आणि एकाला कोणतं दिसा चोरी जात आहे आम्हाला गोय कारभार आहे पिकनिक येत आहे हे चोरी कोणे ते चोरी कोणे या दोऱ्या कोणे ते येण्याचे आणि सगळी फॅमिली एकटा जात आहे एकमेका घोड्या बसताय दुर्गाचे बसताय कोण तोडपाचे बसताय फोटो काढताय फेसबुकाचे व्हॉट्सअपाचे काढताय मागीर चोरा चान्स पडा चोरा कोटा आज ही फॅमिली घरा कोण नाव आणि दिसा चोरी जात आहे अरे फोटो काढाय पण घायना काय हाली गेले एसटीडी इव्हेंट फॉर पिकनिक म्हणून अरे बाबा दिसा चोरी जावपा कारण याचो हे फेसबुक पण आहे ते यात ना काय आज वसाय हाली गेले तू होत रे तू खबर ना सरागे चढो जेम्स आता बारक्याला तू बारक्याला तो किती बोर्ड टाकले काय बरोबर ना हा तो म्हणते बोर्ड किती पैदा होय गाण्या होते आर्मी जॉईन जावपा मिलिटरी को होय तू मानतो होय तू म्हणता होय रे बाबा आमके देशा राखण करू इथे धाकटे भुरग्या घेताय तगली बरी कोण आहे का बोलतो असतो आमका राखता इंडिया आता मॉडर्नची आता टीव्ही जेवी करना चोय आमका तू येलो हां भारताने गेला किती रे? हाडकाड अरे बाबा अरे किती
पिची भाई मागे ओए बाबे कोण होता? किती आता मैं ओए वो बारबेर मारे तो बारबेरी ओए. चलो तो मारे मुझी काना गाऊ सुद्धा मागे. नाही बारबेर कस्ता काना किती केलं हाड काढ घ्याल मारे ओए. हाड काढ रे हाड काढ दादा काय 50 बनले ओए. आपल्या घ्या 30 मोला 30 घेत आहे. मैं माको 20 दिच पडना ओए. कसं होतं ना किती सांगत रे त्या माग म्हणजे फ्रेंड आम सांगो रे मग कशे बघतो ओय शाश्वत दिला जायच्या बरे मोड्या हा ते मोठं नो मोड ना तू गेला की ना जोई काय तू कुठं कामून किती चेंज रे कस्ता केला ओ बारबेर करे मोची काना गाणं सुद्धा ओए. राहते कस्ता काना बारबेरी घ्याल ओए. मारे हाड काढ रे ओए. 50 रुपये दिले ओए. आपल्या घ्या 30 मोला ओए. मग 20 दिच पडना ओए, ओए. ड्रॉवर ओपन केला ओए. आणि मी तो आत खाता ओए. 20 रुपये पैसे काढा. दिना ओए. कसं ओए. आपण मागतो म्हणून काय म्हणतो चैता ओ मरे मुझी काना गाणं सुद्धा ओए. आणि ते कस्ता कसल्या बरं कसे करू जाय असं झालं बेस्ट असा किती केलं आवई वाट मध्ये आवई बेस्ट हात काढ मध्ये त्याच काना काता होतो ना गेलं पाशी गेले व्हेरी गुड कसे करू जाय रे त्यामध्ये आपण शाणी आणि तुम्ही लॉज मुसलमान आहे किती केलं अरे कॅरेटा तोंडाच्या बीटरूट शेपीच्या काना किती काय रे दातोडी ब्लेडी पावडरू लोशनू काना काय ते सांग रे चेचरुडा तोंडा सांग बरं बाबेरी घ्या हाड काढ 50 रुपये दे. 50 रुपये हबर नका 50 रुपये हबर तुझे 4 पाठ सांगितल्या ती आई घेकर गेल्या 50 नका 50 नका याचे चोय आव तुम्हाला वीक हा व्यवहार गेली 50 टाका. हा तुकडा असेल माझा. किती झालं रे? बारबेरी घ्याल ओय. म्हणे. हाड काढ. ओय. I giving the 50 rupees there. Yeah. आणि 50 पिढ्या घेतले नाही 50 तुम्ही म्हणे आणि 50 पिढ्या घेतले मार्सेलिन तू मारा त्या कोत्याचा तुझ्या काळसूल असं धाडायचं लावलो तू का दिसतो रे तुझी एकूच हॉस्पिटल जात आहे ना आपल्या मार म्हणून तू बाबा ना 50 आणि 50 नका नका आमच्या फ्रेंडशिप पडा करतो. मागे रे. आम फ्रेंड किती सांगत वागायची फ्रेंड फ्रेंड मागे रे. 50 50 टाका. मागे. तू मरेल तुझ्या ट्यूब लाईट लेट पेटवता बाबा सायकल गेलं. आता सांगेल सायकलीने गेलो तो सायकल गेलं बरं. ओय. सायकल गेलं तू गेलं रे. ओय. काय स्टँड काढी. ओय. बाबेरी स्टँड काढी. ओय. आपले हाड काढून बसव. ओय. हाड काढून बसव हाड काढ रात्री. ओय. मैंने उसको 50 दिया. पचास 50 50 50 50 50 50 झाडो इथं हे छान हाटल्या पडले तू किती हेस्ता हजन होता ओइस्टो आवारे मात्र गप मार्सेलिन ना मार्सेल तू 20 रुपये हबर सांग त्याला उभीता ना 20 रुपये 20 रुपये पाव. तू पाहलो 20 रुपये तू दी. दी. 20 रुपये दी पाय तू 30 काढ गेले होय. 20 दी दी. मला आणि 20 रुपये बाद कर किती कर? तर 20 रुपये देऊ पाजाय नाही नो 20 रुपये पाटे म्हणजे हाक्या तू लावतास हा